नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीचा डाळ कांदा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी 1 वाटी मूग डाळ घेतलेली आहे। तिला स्वच्छ धुवून घ्यायची, चुळून धुवून घ्यायची आणि पाण्यात थोडा वेळ ठेवायची, कारण त्याच्यामध्ये पावडर वगैरे असते ना, तर लय घाण पाणी निघतं। तर आपण हिला स्वच्छ चुळून धुवून घेऊया। डाळ धुवून घेतली आणि पाण्यातच ठेवलेली आहे। टोप गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तेल 1 चमचा टाकायचं आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी थोडीशी, थोडंसं जिरं, 2 चिमूट हिंग पावडर, गॅस आपला बारीक आहे, कढीपत्ता आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे। कांदा चांगला भाजून घेऊया। कांदा बघा असा भाजून घ्यायचा। त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि ह्याच्यामध्ये बघा 1 चमचा आहे सगळं। हिरवी मिरच्या 2 टाकलेल्या आहेत, त्या थोडासा लसूण आणि थोडंसं आलं कुटून घेतलेलं आहे। पेस्ट करून टाकलं तरी चालेल, ह्याच्यामुळे काय होते, डाळ कांद्याला चव छान येते। आता हे मिनिटभर परतून घेऊया। असं भाजून घ्यायचं बघा, कलर चेंज असतो, फक्त काळं करून द्यायचं नाही, म्हणजे एकदम छान अशी चव येते। आता ह्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचं टमाटर बारीक कापून घेतलेलं एकदम। आता हे पण ह्याच्यामध्ये आपल्याला मिनिटभर परतायचे। तेल सुटस्तोवर बघा असं चांगलं परतून घ्यायचं आणि एकदम बारीक गॅसवर घेतलेलं आहे करून। चवीपुरतं मीठ। आता हे आपला कोल्हापुरी मसाला आहे, 1.5 चमचा टाकते, छोटा चमचा आहे हा। तुमच्याकडे कोणता असेल तो टाकला तरी चालेल, काय त्यांना फरक पडत नाही, छान लागतंय। करून बघा तुम्ही। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करत जा तुम्ही। त्यात थोडंसं परतूया आपण, परतून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला आणि डाळ जी आपण 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून तशीच पाण्यातच ठेवली होती, ती टाकून घेऊया। आता हलवून घेऊया। आपला गॅस मिडियम आहे आणि यात पाणी टाकायचं। आता आपल्याला, तुम्हाला तर किती डाळ कांदा पाहिजे, डाळ शिजून किती राहायला पाहिजे, अशा पद्धतीत पाणी टाकायचं। पण जास्त पण असं डाळ कांदा पातळ नाही करायचा। अजून आपण थोडंसं पाणी टाकू, कारण हे शिजल्यानंतर ना कमी होईल। आता ह्याला चांगलं उकळून देऊया। डाळ कांदा बघा आपला उकळलेला आहे आणि एवढं पाणी आपण ओतलेलं आहे, त्यात 1 ते 1.5 ग्लास बारका ओतलेला आहे। अजून हा काय शिजला नाही, फक्त उकळलेला आहे। आता ह्याच्यामध्ये बघा कोथिंबीर टाकून घ्यायची आणि ह्याला बारीक गॅसवर शिजवून द्यायचं, फास्ट गॅसवर शिजवायचं नाही, बारीक गॅसवर। जर टाईम नसला तर मग तुम्ही मीडियम गॅस केला तरी चालेल, पण झटपट होतं आणि चवीला 1 नंबर लागतं। तुम्ही करून बघा। मूग डाळीचं ना डाळ कांदा एकदम छान असतो। त्याला शिजवून देऊया आपण बारीक गॅसवर। डाळ कांदा बघा आपला झालेला आहे, बारीक गॅसवर ठेवला होता, किती मस्त झालं आहे बघा। अशा पद्धतीने डाळ बघा किती सॉफ्ट झालेली आहे। अशा पद्धतीत डाळ ठेवायची, एकदम शिजवून द्यायची, गाळ करून द्यायची नाही, एकदम गाळ अशी बघा किती मस्त अशी शिजलेली आहे का, एकदम गाळ झालेली आहे। आणि एवढी ठेवलेली आहे बघा पातळ, अशीच असावी। ह्याच्यापेक्षा लय पातळ चांगलं लागत नाही डाळ कांदा। टिफिनला वगैरे जरी द्यायचा म्हटलं तरी जमतो आणि चवीला 1 नंबर लागतो। तुम्ही करून बघा। रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।